सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या निकालाने जिल्ह्याच्या राजकारणावर पुन्हा एकदा राणींचाच ठसा उमटवला आहे. 50 पैकी तब्बल 41 जागा महायुतीने जिंकत जिल्हा परिषदेत निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. या विजयामागे महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांची अचूक रणनीती, नियोजन आणि नेतृत्व निर्णायक ठरल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. या निकालामुळे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेत राणेंच्या विचारसरणीचा अध्यक्ष विराजमान होणार हे जवळपास निश्चित झालं असून जिल्ह्याच्या विकासाच्या दिशेने एकसंध आणि मजबूत नेतृत्व उभा राहिलं आहे. या विजयामुळे केवळ जिल्ह्यातच नव्हे तर मंत्रालयीन स्तरावरही नितेश राणेंची ताकद अधिक ठळकपणे अधोरेखित झाली आहे. विशेष म्हणजे शिवसेनेत असलेले आमदार निलेश राणे आणि भाजपमध्ये असलेले नितेश राणे हे दोन्ही बंधू एकाच विचाराने, एकाच ध्येयाने मैदानात उतरले तर किती सकारात्मक आणि प्रभावी चित्र निर्माण होऊ शकतं हे या निकालातून स्पष्ट झालं आहे. राजकीय मतभेद बाजूला ठेवून विकासाच्या मुद्द्यावर एकत्र आलेल्या राणे बंधूंची कार्यशैली मतदारांना भावली आहे. खास नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली लढताना नितेश राणे आणि निलेश राणे यांनी दाखवलेली आक्रमक पण विकासाभिमुख भूमिका हीच या विजयाची खरी गुरुकिल्ली ठरली. कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेला उत्साह, संघटनात्मक ताकद आणि बूथ पातळीवरील नियोजन यामुळे महायुतीला हे घवघवीत यश मिळालं. अपक्ष उमेदवारांमुळे आकडा एका हाताच्या बोटावर मोजण्याएवढा कमी झाला असला तरी जनतेचं स्पष्ट बहुमत भाजपा आणि शिवसेनेलाच असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे राणींची ताकद भल्या भल्यांना गार करणारी ठरलीय. मोठमोठे राजकीय दावे कोलमडले आणि राणेंना पर्याय कोण हा प्रश्न पुन्हा एकदा अनुत्तरितच राहिला. एकूणच सिंधुदुर्ग जिल्हा परिषद निकाल हा राणेंच्या नेतृत्वावर जनतेने मारलेला शिक्का असून आगामी काळात जिल्ह्याच्या राजकारणात आणि विकासाच्या पटावर राणींचाच डंका वाजत राहणार हे मात्र नक्की. साईनाथ गावकर, कोकणशाही, सिंधुदुर्ग.